हॅलो, नमस्ते. चला आज आपण टोस्ट चीज सँडविच बनवूया. हे आहे त्यासाठी लागणारे साहित्य. ही शिमला मिर्च, कांदा, टॅमॅटो आणि ही सँडविचची चटणी. हे आहे बटाट्याची भाजी, एकदम सिंपल. आणि बघा, आणखीन झालं नाही. ग्रीन लाईट नाही आली आणखीन. ग्रीन लाईट आल्यावरती आपण काढूया. हे बघा, आली ग्रीन लाईट. चला आपण आता हे काढूया. चला आपण बघूया आपलं सँडविच. हे बघा, रेडी झालं सँडविच. कट झालेलंच असतं आधी थोडंसं पण.